आज मी इल्लल असे गोंयाक ह्या मडगावचा मार्केट असा माझ्या बहिणीकडे पूजा असे तर पूजेसाठी फळां घेऊन गेलेली असो आम्ही। फळां घेऊन झाल्यानंतर आम्ही इल्लेलो असे फुला घेऊ आणि घराकडे जाता जाता वाटेत आम्ही इल्लेली असो कोलवा बीचवर। आणि आज पूजेच्या नैवेद्यासाठी एक पदार्थ बनवतोय मी। हयसर मी 1 वाटी साखर घेतलेली असा। आतमध्ये 1 वाटी पाणी घालायचा आणि साखर वितळवून घ्यायची। 200 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, हे मिक्सरमध्ये थोडेसे दरदरीत असे वाटून घ्यायचे। आणि याच मिक्सरात 2 चमचे भरून मिल्क पावडर घालायची आणि एकदा फक्त फिरवून घ्यायचो। पॅन मधले इकडे पाणी उकळाक लागल्यानंतर केशरचे काढे घालून घ्यायचे आतमध्ये। पाक तयार झालेलो असा की नाही तो बघूच्यासाठी हयसर मी एक प्लेट घेतलेली असे। अशा पद्धतीने हाताक लावून बघायचं की आपलं पाक तयार झालेलो असा काय। आणि पाक तयार झाल्यानंतर आतमध्ये मिल्क पावडर आणि आपण काजू जे वाटून ठेवलेले मिक्सरात ते सगळे घालून थोडा वेळ गॅस बंद करून घ्यायचो आणि ढवळून घ्यायचे व्यवस्थित। व्यवस्थित असं एकजीव झाल्यानंतर गॅस सुरू करायचो आणि बारीक गॅसवर परतून घ्यायचं व्यवस्थित। हे व्यवस्थित असं शिजलं ना की एक प्रकारचा असं वास येऊक लागता मस्त काजूच्या पेस्टचो। आणि हे बुडबुडी येऊक लागले की गॅस बंद करून घ्यायचो। आता मी इकडे 50 ग्रॅम काजू घेतलेले असत, हे आपण कुटून घ्यायचे असत। हे बघा असे कुटून घ्यायचे। त्याच्यानंतर भोपळ्याचे बिये घेतलेले असत, ते पण कुटून घ्यायचे बारीक। अक्रोड घेतलेले असत मी। त्यानंतर चारोळी घेतलेली असा, ही पण मस्तपैकी कुटून घ्यायची। त्याच्यानंतर मगज घेतलेली असा आणि मी इथे बदाम घेतलेले असत, हे पण मस्तपैकी कुटून घ्यायचे बारीक करून। आता आतमध्ये मी पांढरे तीळ घालून घेतलेले असत आणि असं गुलकंद घेतलेलं असा। हे 2 चमचे गुलकंद घातलंय मी पहिल्यांदा आणि मस्तपैकी मळून घ्यायचा। आणि हयसर अजून मी 3 चमचे गुलकंद घेतलेलं असा। टोटल मी 5 चमचे गुलकंद वापरलेलं असा एवढ्या सारणासाठी। आणि आता आपण आतमध्ये काजूची पावडर आणि मिल्क पावडर जी आपण शिजवून घेतलेली असा ना त्यातले 2 चमचे आतमध्ये घालून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित असं गोळा तयार होतो मळून। हे बघा अशा पद्धतीने। एक हयसर मी बटर पेपर घेतलेलं असं, ह्याचं आपण रोल तयार करून घेऊचो ह्या सारणाचो। इकडे मी जे सारण घेतले त्याचे 2 रोल तयार झाले माझे। आणि हे दोन्ही रोल आता मी सेट करूच्यासाठी फ्रीजमध्ये ठेवतेले, मग मस्त असे घट्ट होतेले हे रोल। आपण जी काजूची पावडर शिजवून घेतलेली ही अशी घट्ट झालेली असा, ही सगळी व्यवस्थित अशी काढून घ्यायची। आणि मी हयसर एक बटर पेपर घेतलेले असे, बटर पेपरवर अर्धा आतमधलं सारण घालून घेते आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचा। त्यानंतर हे गोळं लाटून घ्यायचो, एकदम पातळ नाही करायचा, थोडंसं जाडसरच ठेवायचो।
आणि ही जी आपण काजूची पेस्टपासून जी चपाती बनवलेली असता त्याच्यात ह्यो आपलं ड्रायफ्रूटचं रोल घालून घ्यायचो आणि व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही साईडच्या बाजू दाबून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने हो रोल बनवून घ्यायचो आणि हो आपण अर्धा तास सेट करून ठेवतो असा फ्रीजमध्ये. उरलेलं सारण काढून घेतलंय आणि त्याच्यात मी लाल रंगाचं फूड कलर घातलेलं असा आणि हे मळून घ्यायचं व्यवस्थित. आणि व्यवस्थित असं लाटून झाल्यानंतर ह्याचं पण असं रोल करून घ्यायचं. जर व्यवस्थित दाबून दाबून रोल करायचं. आणि रोल करून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये सेट करून ठेवायचं म्हणजे एकदम कडक असं रोल तयार होता. आता अर्ध्या तासानंतर असं रोल सेट झालेलं असा आणि बघा तुम्ही बघू शकतात किती मस्त आपलं रोल बनवून तयार झालेलं आहे ड्रायफ्रूटचं. ह्यो तुम्ही जर बाजारात घेऊ केलात ना तर 850 ते 900 रुपये किलो मिळता. असंच चमचमीत खावा, सुशेगात रवा आणि माझ्या व्हिडिओक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.